हे फोटो काढ ना. नमस्कार मंडळी, सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणजे समर व्हॅकेशन सुरू आहेत. ही मागे बच्ची कंपनी दिसते तुम्हाला आमची, आणि आम्ही सगळेजण एकदम चिल करण्याच्या मूडमध्ये आहोत. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे वन डे पिकनिकसाठी एक मस्त ठिकाण. हे ठिकाण मुंबईपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे आणि पुण्यापासून देखील साधारण 4 तासात तुम्ही इथे पोहोचू शकता. स्टुडिओ, नितिन देसाई स्टुडिओ, पानिपत, प्रेमरतन दंपयो यासारख्या मोठ्या बिग बजेट मूवीजचं शूटिंग इथे झालेलं आहे. सगळ्या प्रकारच्या शूटिंगचे इथे सेट आपण आज बघणार आहोत. त्याचबरोबर KBC म्हणजे कौन बनेगा करोडपतीचं जे पहिलं सेशन होतं त्याचं शूटिंग देखील इथे आहे आणि नंतर ते मुंबईमधल्या स्टुडिओमध्ये शिफ्ट झालं. तर चला आमच्यासोबत ND स्टुडिओ म्हणजेच नितिन देसाई स्टुडिओमध्ये. बॉक्स ऑफिस इथे तुम्ही तिकीट काढू शकता. तिकीट देखील पर पर्सन 500 रुपीज आहे आणि अंडर 12 साठी तिकीट आहे फक्त 300 रुपये. आता आपण एंट्री करतोय तर टोटल 50 एकरांचा हा एरिया आहे आणि इथे असे सुंदर चित्र काढलेले आहेत. राजा हरिश्चंद्र या मूवीतलं जो भारतातला पहिला पिक्चर होता. हा एक मुकपट होता. कितने आदमी थे वाला सांभा.
आहे येस द वन ऑन ओनली शनिवारवाडा. हे शनिवारवाड्याचा एक मस्त व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केला, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. चला बघूया शनिवारवाडा. छान किती दिसते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. फुलपाखरू फुलपाखरू, छान किती दिसते फुलपाखरू. आज कुछ तूफानी करते हैं. आता मी तुम्हाला दाखवणार आहे जेलखाना. जेव्हा कोणत्याही पिक्चरमध्ये मूवीमध्ये जेलचं शूटिंग असतं तेव्हा प्रत्यक्ष जेलमध्ये जाऊन ते घेतलं जात नाही, तर ते अशा जेलखानाच्या सेटवर घेतलं जातं. तर आता आपण एंटर करतोय.